नमस्कार मित्रांनो, झुरेवाडी पुन्हा वन समोर या जागेला एक धामण साप आपण पहिला काढलेला आहे आणि थोड्याच वेळात आपण बघू. तू बघितलास काय बाळा? नाही, तुझ्याच घरात निघलाय का? कुणाच्या? आणि हे डबल निघलेला साप आहे. मावशीने ओळखले. कुठला आहे? तुम्हाला ओळखला? कोणी बघितलाय तो साप? पहिला होता तसलाच आहे धामण सारखा का वेगळा आहे? नाग आहे. फडी काढतोय. अशी फडी काढली मित्रांनो, फडी काढली असं यांचं मत आहे. नाव काय हो मालकांचं? पूर्ण कालदास विश्वरास सुतार. कालदास विश्वरास सुतार, राहणार झुरेवाडी, दत्तनगर, कवठेमंकाळ. आणि आपण मित्रांनो ह्याच जागेला माझा मागे चॅनल रिसीव्ह करून बघा, धामण जातीचा साप काढलेला आहे. शिवाजी राजांचा फोटो होता आणि थोड्याच वेळात ह्या मित्रांचं सहकार्य आहे आणि मालक पण आहे. आणि फोटोच्याच माग आहे. पुस्त करतोय छोटी मित्रांनो नाग साप आहे आणि तो फोटोच्या मागे चांगला पोझिशन मध्ये बसलेला आहे. तो थोड्याच वेळात आपण पाहू कोणत्या जाती. बाहेर पळायच्या बेतान उभा राहा. भिवू नका, दंगा करू नका. आणि मित्रांनो हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा कसा बसलेला आहे बघा. इथं पूर्वी शिवाजी राजांचाच फोटो होता आणि याच जागेला धामण साप आलता. म्हणजे इथं कुठंतरी उंदरी जादा येतात, जादा प्रमाणात. आणि थोड्या वेळात फुटू घ्या. ज्याला आपण नाग नावाने ओळखतो तो किती अग्रेसिव्ह झालेला आहे बघा मित्रांनो. थोड्याच वेळा त्याला आपण पकडू आणि असा जरी साप कुणाला दिसला तर ताबडतोब फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा जवळच्या सर्प मित्राला बोलवायचा आणि अशा सापाचे प्राण वाचवायचे. थोड्याच वेळात आपण याला पर्यावरणात मग मला पर्यंत आलो का नाही, वॉमिटिंग केल्याकडे वाटेल तर घ्या बरं एखादं. आणि हा साप कुणी पाहिला तो पहिला? आणि मित्रांनो या मावशींच्या घरात पहिला धामण साप बघितला, त्यांनी ओळखला. आता तुम्हाला नाग साप पण ओळखेल. आणि प्रत्येकाने सापांच्या जाती ओळखायला शिकलं पाहिजे. आणि पर्यावरणात आज सापांची गरज आहे. साप वाचले पाहिजे आणि साप वाचले तर पर्यावरण चांगलं राहील. थोड्याच वेळात आपण याला पर्यावरणात सोडू. ती नाही घरात सापांची गरज आहे. आणि हा झुरेवाडीत धरलेला साप मी सोडतोय, तो तुम्हाला दाखवतो. नाग जातीचा आहे, आत्ताच रेस्क्यू केलेला आहे. आणि साप वाचले पाहिजे. साप वाचले तर पर्यावरण चांगलं राहील. तो नाग आपण थोड्याच वेळात पर्यावरणात सोडू आणि तो जाईल. पहा, तो अशा रीतीने गेलेला आहे.